सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। आमदार नितेश राणे यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीनं तब्बल 100 खासगी बसमधून 4500 गणेश भक्त चाकरमानी गणेशोत्सवासाठी कोकणात दाखल झाले। आमदार नितेश राणे यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून मुंबईहून कोकणात आणि विशेषतः सिंधुदुर्गात येणाऱ्या गणेश भक्त चाकरमान्यांची सोयीसाठी केवळ 100 रुपयात लक्झरी बसची सोय उपलब्ध करून दिली होती। ऐन गणेशोत्सवात मुंबईहून कोकणात गावी येताना खासगी लक्झरीचे बस प्रतिमाणसी 1200 रुपयांपर्यंत पोहोचतात। एरवी 300 ते 400 रुपये असणारा हा तिकीट दर चौपट झाल्यामुळे चाकरमान्यांचे आर्थिक बजेटच कोसळते। गावी जाऊन गणरायाची सेवा करण्यासाठी प्रवासालाच हजारो रुपये मोजावे लागतात। आमदार नितेश राणे यांनी 6 वर्षांपूर्वी गणेश भक्तांसाठी नाममात्र शुल्क घेत प्रवासाची सोय उपलब्ध करून दिली आहे। नमस्कार। आज या ठिकाणी दादरपासून कणकवली देवगड नितेश राणेने आम्हाला इथून जी सुविधा उपलब्ध करून दिली त्याबद्दल पहिल्या प्रथम मी नितेश राणेंचे स्वागत करतो आणि स्वाभिमान पक्षाचेही स्वागत करतो। असंच आम्हाला दरवर्षी हे करावं, त्यांनी सहकार्य करावे, व्यवस्था करावी आणि व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे। धन्यवाद नितेश साहेब, नारायण साहेबांचं धन्यवाद। नमस्कार, राजेश कदम, मुक्काम पोस्ट शिळेसडा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग। आमचे आमदार नितेश नारायण राणे यांनी ही खाजगी बस आम्हाला गणपतीला जाण्यासाठी गावाला सोडलेली आहे। तरी ते 1200 रुपये तिकीट आहे गावाला जायला। इथून त्यांनी 100 रुपयामध्ये सोडलेले आहे। 100 रुपयामध्ये त्यांचा 6 वर्षाचा हा उपक्रम त्यांचा चालू आहे। हा असाच चालू राहतो। वसंत पांडुरंग इसवलकर, घाटकोपर येथील रहिवासी। आज नितेश राणे यांनी आज हा उपक्रम 6 वर्ष गेली चालवत आहेत आणि त्या उपक्रमामध्ये ते 100 रुपयात कणकवलीपर्यंत आपला हा मार्गस्थ सगळ्या मंडळाला किंवा रहिवाशांना नेऊन सोडवत आहेत। तरी त्यांचे आम्ही धन्यवाद, अक्षरशः आम्ही त्यांचे आभारी आहोत। यावर्षी 28 ऑगस्ट पासून 31 ऑगस्ट पर्यंत एकूण 100 खासगी बस आमदार नितेश राणेंमार्फत कोकणात सोडण्यात आल्या। 28 ऑगस्ट रोजी 4 बस, 29 ऑगस्ट रोजी 10 बस, 30 ऑगस्ट रोजी 35 तर 31 ऑगस्ट रोजी 51 बस गणेश भक्तांना घेऊन कोकणात आल्या। डोंबिवली, दादर, बोरिवली, विरार, भांडूप, ठाणे आदी भागातून बसेस सोडण्यात आल्या। या 100 बसमधून 4500हून अधिक गणेश भक्त आपल्या घरी गणरायाच्या स्वागतासाठी सुखरूप पोहोचले। गणेशोत्सवासाठी केवळ 100 रुपयात प्रवासाची सोय उपलब्ध केल्याबद्दल सर्व गणेश भक्त, प्रवासी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।